हां काय दिलं ते पण लिहायचे हा माया हे काय बँक आहे आयसीआयसी बँकेचं हे मयुरी टाक नाव काय एचडीएफसीचं काय दिलं मला आयसीआयसीच आहे बघा लेटर आहे मला बँक स्टेटमेंट आहे वॉरंटी कार्ड पुढचे काही डेटा सगळे हे खबर झालं क्लिअर करायचं आहे म्हणून पाठवून येतो पाठवतो तुझ्याकडे हां सर बस झालं नाही एवढं आणि सिस्टमला टाकायला लागेल हां मग टाकणार सिस्टमला मग चार्जिंग केबल बघून आयडी पण आयडी नाही टाकणार ना सगळं टाक सगळं जे अशीच आहे ना तुझी ह्याच्यावर हां लिहून ना ट्विटर आला की मग तुमच्या आयडीवर मध्ये ओके ना हा झाला व्हिडिओ अजून काय करायचं आता बँगलोरला करायचं